बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि वेंगुर्ला पंचायत समितीचे निवडणुकीचे रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. प्रचार यंत्रणांना वेग आलेला पाहायला मिळतो आहे. विविध पद्धतीने विविध माध्यमातून ही प्रचार यंत्रणा आज ठिकठिकाणी राबवली जाते. जिल्ह्यात महायुती झाल्यानंतर खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली ही महायुती या ठिकाणी जिल्ह्यात झाली आणि त्याच्यानंतर अनेक जे महायुतीचे नेते आहेत त्यांच्या सभा होत आहेत, त्यांच्या गाठीभेटी या घेतल्या जात आहेत आणि प्रचार यंत्रणांना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. जर वेंगुर्ले तालुक्याचा विचार केला तर वेंगुर्ले तालुक्यात 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितींसाठी निवडणूक ही होते आणि या 5ही जिल्हा परिषदमध्ये एक सर्वात जास्त चर्चेचा जो मतदारसंघ या ठिकाणी ठरला होता तो म्हणजे म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघ. कारण या मतदारसंघात या ठिकाणचे जे उमेदवार आहेत, म्हणजे परुळे पंचायत समिती असेल किंवा म्हापण पंचायत समिती असेल, त्याचप्रमाणे हा जिल्हा परिषद मतदारसंघ या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व शिवसेनेची युतीचे उमेदवार देण्यात आलेले होते आणि भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा एका उमेदवाराला अधिकचा एबी फॉर्म दिल्यामुळे या ठिकाणी संभ्रम हा निर्माण झालेला होता. मात्र नुकत्याच झालेल्या पालकमंत्र्यांच्या सभेमध्ये तो संभ्रम दूर होऊन या ठिकाणी महायुतीच्या अधिकृत उमेदवाराची त्यांनी घोषणा केलेली आहे. याच संदर्भात आपण अधिक माहिती या मतदारसंघाबाबत जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत याच मतदारसंघातील एक नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते तसेच कोचरा गावचे सरपंच व आमदार दीपक केसरकर यांचे स्वीय सहाय्यक म्हणून ज्यांची ओळख आहे ते योगेश तेली आपल्यासोबत आहेत. त्यांना ह्या मतदारसंघात त्यांचा दांडगा अनुभव आहे. अनेक विकास निधी आणणं, त्या विकास निधींचा पाठपुरावा करणं व तो मार्गी लावणं याच्यासाठी त्यांची ओळख आहे. मुंबई मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा करणं याच्यासाठी सुद्धा त्यांची या ठिकाणी ओळख आहे आणि ते आपल्यासोबत आहेत. या मतदारसंघाबाबत अधिक माहिती त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तेलीसाहेब, आपलं स्वागत आहे कोकणसात लाईव्हमध्ये. आज म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार करता आज अधिक चर्चेचा मतदारसंघ हा राहिलेला आहे आणि एक चुरशीची लढाई आपल्याला पाहायला मिळते. पालकमंत्र्यांची सभा या ठिकाणी झाल्यानंतर काही संभ्रम होते ते दूर झालेले आहेत. आता काय परिस्थिती आहे या मतदारसंघात, काय सांगाल? या मतदारसंघाबद्दल सांगायचं झालं तर या मतदारसंघाबाबत आदरणीय कोकणचे भाग्यविधाते नारायणरावजी राणेसाहेब आणि माजी मुख्यमंत्री, खासदार तथा केंद्रीय मंत्री यांना हा सिंधुदुर्ग जिल्ह्याची ओळख ही राणेसाहेबांमुळे झाली. राणेसाहेबांच्या आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. राणेसाहेबांनी ठरवलं की ह्या निवडणुका या महायुतीमध्ये झाल्या पाहिजेत आणि राणेसाहेबांनी ठरवल्यानंतर यामध्ये आदरणीय राणेसाहेब, आदरणीय नितेशजी, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब, कुडाळ मालवणचे आमदार लोकप्रिय आमदार नितेशजी राणेसाहेब आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकरजी साहेब यांच्यानी सगळ्यांनी चर्चा करून, या सर्वांनी चर्चा करून एक निर्णय घेतला की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद पंचायतीची निवडणुका आपण महायुतीमध्ये लढवायच्या आहेत. त्यानुसार सर्व गोष्टींची चर्चा सुरू झाली, चर्चाविनिमय झाला आणि त्यामध्ये असे ठरले की या मतदारसंघामध्ये म्हापण जिल्हा परिषदेची जी सीट आहे, जी उमेदवारी आहे, ती मागच्या वेळेप्रमाणे शिवसेनेला देण्यात यावी. परुळे पंचायत समितीची जी सीट आहे ती मागच्या वेळेसप्रमाणे शिवसेनेला देण्यात यावी आणि म्हापण पंचायत समितीची सीट आहे ती भारतीय जनता पक्षाला देण्यात यावी, असे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत नारायण राणेसाहेबांसमोर ठरवण्यात आले.
तदनंतरच्या कालावधीमध्ये काही गोष्टी घडल्या असतील की ती सीट तिथे नको, इथे नको, आणि संभ्रम राणे साहेबांकडे ठरल्यानंतर संभ्रम असण्याचा विषयच येत नाही. संभ्रम निर्माण कोणी केला याचा ज्याचा त्यांनी विचार करावा. त्या संभ्रमाचं उत्तर काल आदरणीय पालकमंत्री महोदयांनी स्वतः सभा घेऊन उत्तर दिलेलं आहे. जे काय ठरलं होतं ते सांगितलेलं आहे. त्यामुळे याच्यात संभ्रम असण्याचा प्रश्नच येत नाही. ज्या मूळ सीट शिवसेना पक्षाकडे होत्या त्याच सीट आम्हाला देण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे या भागामध्ये संभ्रम असण्याचा विषयच नाही मुळातच. आता परुळे मतदारसंघामध्येच हा संभ्रम झालेला होता आणि याच्यानंतर सभा घेतल्यानंतर आताची त्या मतदारसंघातली परिस्थिती कशी आहे आणि मतदारांचा कसा पाठिंबा मिळतो? बघा, एकंदर मतदारांचा विचार बघता महापौर जिल्हा परिषद मतदारसंघाचे मतदार सुज्ञ आहेत, सुज्ञ मतदार आहेत. त्यांना सगळं चांगलं वाईट या सगळ्या गोष्टी कळत असतात. त्यामुळे आम्ही मतदारांचा कौल उत्स्फूर्तपणे परिवर्तनाच्या मागे आहे. परिवर्तन या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडावं याच्या मागे आहे. कारण आम्ही दिलेले उमेदवार, मी कोणावर टीका करणार नाही, मी कोणावर मला टीका करायची नाही. कारण मी फक्त विकास या शब्दावर बोलतो. विकासाच्या अजेंड्यावर आणि जे काय आम्ही काम विकासाचं करत आहोत आणि करणार आहोत याच्यावर आम्हाला निवडणूक जिंकायची. आम्हाला टीका टिप्पणी, कोणावर आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये काही स्वारस्य नाही. या भागामध्ये आदरणीय नारायणरावजी राणे साहेबांच्या नेतृत्वाला मानणारी लोकं आहेत, आदरणीय पालकमंत्री महोदयांना मानणारी लोकं आहेत, आदरणीय दीपक भाईंना मानणारी लोकं आहेत, आदरणीय मनीष दळवी साहेबांना मानणारी लोकं आहेत, आदरणीय निलेश साहेबांना मानणारी लोकं आहेत. त्यामुळे या भागाचा विकास कोण करू शकतो हे सुज्ञ मतदारांना पूर्णपणे माहीत आहे. त्यामुळे मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज आम्हाला लाभत आहे. या संपूर्ण मापन जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार केला तर जो आपण दीपक केसरकर यांच्या माध्यमातून सुद्धा किंवा महायुतीच्या नेत्यांच्या माध्यमातून अनेक विकास निधी या ठिकाणी आणलेला आहे, याचा काय फायदा होईल या निवडणुकीमध्ये काय वाटतं? आदरणीय दीपक केसरकर साहेबांबरोबर मी गेली 8 वर्षे अत्यंत जवळून, म्हणजे मी साहेबांबरोबर जवळजवळ 17 ते 18 वर्ष आहे काम करतो आहे, पण मी गेली 8 वर्षे अत्यंत जवळून प्रशासकीय पातळीवर असेल सगळ्या पातळीवर काम करतो. या मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघामध्ये कुठेही कधीही दीपकभाईंनी कोणाच्या बाबतीत दुजाभाव केलेला नाही. निधी देण्याच्या बाबतीत जिथे कोणी काम सांगितलं तर ते काम केलेलं आहे आणि त्याचा प्रत्यक्ष साक्षीदार मी आहे. कोचरे गावाचा विचार करता कोचरे गावामध्ये बऱ्यापैकी विकास झालेला आहे. तसाच इतर पंचक्रोशीमध्ये त्याच पद्धतीने विकास काम चालू आहे किंवा विकास होणार आहे. यापूर्वी करोडो रुपयाची कामे या महापन जिल्हा परिषद मतदारसंघात माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत 100 ते 150 कोटीची कामं या मतदारसंघामध्ये आज पूर्ण झालेली आहेत आणि काही चालू आहेत. या मतदारसंघाच्या विकासामध्ये कोणतीही अडचण निर्माण झालेली नाही. निधीच्या बाबतीत निधीची कमतरता या मतदारसंघाला कधीही पडलेली नाही. मी स्वतः तिथे आहे, त्यामुळे माझं लक्ष जास्त करून या महापन जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रत्येक गावावर आहे. माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक गावागावात काम आमदार दीपकभाईंचा फंड असो, जिल्हा नियोजनचा फंड असो, राज्यस्तरीय निधी असो, या प्रत्येक निधीच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावागावामध्ये काम झालेलं आहे. त्याचाच फायदा आणि त्या विकास कामाची शिदोरी, विकास कामाच्या जोरावर आम्हाला लोक मतदान करतील आणि 100% आम्हाला भरघोस मतांनी निवडून देतील याची आम्हाला आशा आहे. आत्ताही पालकमंत्री महोदय नितेश राणे साहेब मोठ्या उत्कृष्टरित्या काम या जिल्ह्यामध्ये करत आहेत. आत्ताही पालकमंत्री महोदयांनी माझ्या माहितीप्रमाणे या जिल्हा परिषद मतदारसंघाला एक झुकतं माप निधीच्या बाबतीत दिलेलं आहे. या मतदारसंघामध्ये सिंधुरत्न चांदाबांधा योजना, या मतदारसंघामध्ये बहुतांशी भाग हा मच्छीमार समाज येतो. सिंधुरत्न योजनेचा जर विचार करता आणि चांदाबांधाच्या योजनेचा विचार करता, सिंधुरत्न चांदाबांधा योजनेमधनं मच्छीमारांसाठी बऱ्याचशा योजना आम्ही राबवलेल्या आहेत आणि बऱ्याच योजनांचा फायदा या भागातील मच्छीमार बांधवांना झालेला आहे. आउटबोट इंजिन असतील, जाळ्या असतील, इन्सुलेटेड व्हॅन्स असतील,
तसेच शेतकऱ्यांसाठी ताडपत्री क्रेट्स असतील, फेलोमेनन ट्रॅप असतील, म्हणजे आंबा फळपीक माशीसाठी जो आवश्यक असतो तो ट्रॅप असतील, तसेच कुक्कुटपालनाचा विषय असेल, तसेच बचत गटाच्या माध्यमातून म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे या भागामध्ये जो प्रभाग संघ आहे, ज्यावेळी बचत गटाच्या प्रभाग संघांना टुरिस्ट व्हेकल म्हणजे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून व्यवसाय करण्यासाठी टुरिस्ट व्हेकल द्यायचं ठरलं, त्यावेळी मी साहेबांना सांगितलं की या भागामध्ये आमचा बचत गट आहे, हा किनारपट्टी भाग आहे, या भागाने मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतात, त्यांच्यासाठी आज आम्ही एक अर्बेनिया म्हणून टुरिस्ट बस दिलेली आहे. त्याच्या माध्यमातून या बचत गटातील या भागातील बचत गटातील महिला उद्योगधंदा करत आहेत. पर्यटनाच्या माध्यमातून त्यांना उद्योग प्राप्त करून दिलेला आहे. आम्ही नुसतं बोलत नाही तर प्रत्यक्ष काम करतो, कामावर बोलतो. बचत गटासाठी काय केलं, आत्ता बचत गटासाठी मी काय करणार हे सांगून नाही, आमचं पूर्वीचं काम चालू आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून आम्ही बोलत असतो आणि याचंही महिला भगिनींना त्याची जाणीव आहे. या भागातील महिला भगिनींना जाणीव आहे कोण काम करणार आहे, कोण काय करणार आहे, हे सगळ्यांची जाणीव आहे. त्यामुळे मलाही वाटतं की या भागातील सर्व महिला मंडळी आमच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहतील याची मला जाणीव आहे. तसेच आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जी माझी लाडकी बहीण योजना जी राबवली, त्या लाडक्या बहीण योजनेचा या भागातील बऱ्याचशा महिलांना फायदा होत आहे. त्यामुळे या भागातील बऱ्याचशा महिला आर्थिक सक्षम म्हणजे थोडाफार का असू नये एक भाऊबीज म्हणून जी भेट म्हणून दिलेली आहे, त्या भेटीचा फायदा या भागातील बहुसंख्य महिलांना होत आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की या भागातील लोक, जनता, महिला भगिनी, युवक, युवती, मच्छीमार, शेतकरी, ग्रामस्थ आमच्या बाजूने 100% निकाल देतील याची मला खात्री आहे. निश्चितच मगाशी बोलताना तुम्ही एक म्हटलं की पर्यटनाचा विकास आपण जर बघितलं तर या मतदारसंघामध्ये अगदी भोगवेपासून जो आत्ताचे जे पर्यटन वाढ होते ते विस्तीर्ण असा समुद्रकिनारा लाभलेला आहे. या ठिकाणचे पर्यटक मोठ्या प्रमाणात आता ज्या पद्धतीने मालवणला पर्यटक येतात त्याच पद्धतीने आता या भोगवे निवती या भागामध्ये पर्यटक आपल्याला दिसत आहेत. अगदी खवण्यापर्यंत पर्यटक येत आहेत आणि खवण्यामध्ये जर बघितलं तर कायाकिंगचा एक मोठा त्या ठिकाणी पर्यटनाचं आकर्षण त्या ठिकाणी बॅकवॉटरचं या ठिकाणी चालू झालं आहे. आणि हे सर्व आपल्या निवतीमध्ये सुद्धा निवती रॉक असेल किंवा जी आत्ताचा सर्वात जास्त प्रसिद्ध झालेला जो म्हातारीची चूळ म्हणून एक टुरिस्ट स्पॉट आहे ते या प्रसिद्ध होत्या. अनेक पर्यटक या ठिकाणी आता ओढले गेलेले आहेत. तर पर्यटकांना आवश्यक त्या सुविधा या ठिकाणी मिळणं आणि जे मच्छीमारांच्या ज्या बोटी आहेत त्यांना लायसन्स मिळण्याचा जो एक मुख्य या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेला आहे. तर या बाबतीत पर्यटन आणि या ठिकाणचे मच्छीमार या बाबतीत पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीने वाटचाल असेल? बघा, या मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघाला किनारपट्टी भाग लाभलेला आहे. म्हणजे अगदी भोगवेपासनं कालवी बंदरपर्यंत हा समुद्र किनारा लाभलेला आहे. या भागामध्ये आपण म्हटल्याप्रमाणे पर्यटकांची मोठी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे यावर्षी या सीझनमध्ये अक्षरशः एवढे पर्यटक आले की त्यांना इथले उपलब्ध असलेली हॉटेलसुद्धा पुरली नाहीत, हॉटेल्स किंवा घरंसुद्धा पुरली नाहीत. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे एवढं आहे. आता आमच्या भागामध्ये इकडे सिरामवाडीमध्ये एक चांगलं हॉटेल उभं राहिलेलं आहे. त्यानंतर भोगव्यामध्ये हॉटेल्स आहेत, खवण्यामध्ये हॉटेल्स आहेत, निवतीमध्ये छोटी काही मच्छीमारांनी हॉटेल्स उभारलेली आहेत. दीपक केसरकर साहेबांनी सिंधुरत्नच्या माध्यमातून या भागामध्ये छोटी कॉटेजेस निर्माण करण्यात आहे. सगळ्यात जास्त कॉटेजेस ही ह्या महापन जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दिलेली आहे. ती आता काही कालावधीमध्ये उभी राहतील. पुढच्या वेळी हा प्रश्न जो उभा राहिला की राहायला लोकांना जागा नाही, हा प्रश्न राहणार नाही. त्याही योजना अशा पद्धतीने राबवली आहे की जास्तीत जास्त शासनाचा वाटा देऊन लाभार्थ्याचा कमी वाटा म्हणजे लाभार्थ्याला जास्त पण पर्यटकांची सोय व्हावी याच्या माध्यमातून एक व्हिजन ठेवून पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय दीपक केसरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय निलेश राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि लोकनेते नारायण राणेंच्या मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या गोष्टीचा भविष्यात कालांतराने सगळ्या गोष्टी पूर्ण होतील. पर्यटनही वाढेल. तसेच आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता पर्यटनदृष्ट्या बघितलात तर पर्यटनाकडे जाणारे रस्ते आहेत. आता मापन निवती रस्ता होता तो अत्यंत अरुंद होता. एक 4-5-6 वर्षापूर्वी आदरणीय दीपकबाईंनी तो मुख्यमंत्री सडक योजनेतनं मंजूर करून घेऊन आज तो रस्ता पूर्णत्वास गेला. त्यानंतर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून दुसरा एक विचार केला तर वेंगुर्ला नगरपालिकेमध्ये जे किनाऱ्यावर जे झुलता पूल बांधले आहेत त्याच संकल्पनेच्या आधारावर निवती सिरामवाडी
गावांना जोडणारं आणि पर्यटनाचं आकर्षण बिंदू म्हणून सद्यस्थितीत झुलत्या पुलाचं काम चालू आहे. भविष्यात तिथेही आता तुम्ही वेंगुर्ल्याचा विचार करता तर आज त्या झुलत्या पुलाला पूर्वी लोकांनी नावं ठेवली, पण आज त्या झुलत्या पुलामुळे लाखो पर्यटक त्या वेंगुर्ल्यामध्ये येतात. लाखो लोक, हजारो लोकांना तिथे म्हणजे जवळपास रोजीरोटी धंदा मिळालेला आहे. तसाच भविष्यात या निवती भागाचा कायापालट होऊन झुलत्या पुलाचं काम मे महिन्यापर्यंत पूर्ण होईल. ते चालू झाल्यानंतर त्याचं खरं आकर्षण काय आणि किती लोक पर्यटक वाढतील ह्या अनुषंगाने तिथे सुशोभीकरण करणं वगैरे ह्याची पण कामं काही प्रस्तावित आहेत. भविष्यात या निवतीमध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक वाढणार आहेत. तसेच तुम्ही रस्त्यांच्या कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत बघितलात तर भोगवेपासनं कोचऱ्याला जोडणारा, कोचऱ्यापासनं सिरामवाडी जोडणारा असा शेळपी किल्ले निवती शेळपी ते कोचरा रस्ता हा सुद्धा मुख्यमंत्री सडक योजनेमधनं केलेला आहे. महापण खवणे रस्ता असेल, तसेच कोचरा आणि निवती गाव हे जवळ कनेक्ट व्हावं म्हणून जवळपास सुमारे 5 कोटी रुपयाचा निधी देऊन कोचरा खाडीवर ब्रिज बांधण्याचं काम चालू आहे. म्हणजे अशा प्रकारे चौफेर विकास या भागामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून होत आहे. रस्ते चांगल्या पद्धतीचे करण्याचं धोरण शासनाने अवलंबलेलं आहे. शासनाचा एक उद्देश आहे की जे महत्त्वाचे रस्ते असतील त्यांना जोडणारे कनेक्टिंग रस्ते चांगले व्हावेत, जेणेकरून पर्यटक वाढावेत, त्यातनं रोजगार उपलब्ध व्हावा. या भागामध्ये रोजगार भविष्यात पर्यटनाच्या माध्यमातून, या सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून किंवा अन्य योजनांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री रोजगार योजना असेल, स्वयंरोजगार योजना असेल, प्रधानमंत्री स्वयंरोजगार याच्या माध्यमातून जर तरुणांनी पुढे येऊन जर ह्या भागामध्ये व्यवसाय केलेत, पर्यटनाच्या माध्यमातून असतील तर मोठ्या प्रमाणावर या भागाचं पोटेन्शियल हे पर्यटनातून निर्माण होईल आणि ह्या भागातील जी बेरोजगारी आहे, काही प्रमाणात जी बेरोजगारी आहे ती पण दूर होईल. अशा पद्धतीचं व्हिजन ठेवून आम्ही काम करतो आहे. आमचा त्यामध्ये कुठचाही स्वार्थ, आम्ही 24 तास काम आम्ही एक सरपंच असून मंत्रालयामध्ये त्याचा पाठपुरावा करत असतो. या भागातील किनारपट्टी भागाचं संरक्षण व्हावं, या किनारपट्टी भागाचं संरक्षण व्हावं. मागे तोक्ते चक्रीवादळ झालं, अन्य काही वादळं झाली, यामध्ये किनारपट्टी भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी घुसलं. याच्यासाठी जवळजवळ 100 कोटी रुपयाचे धूपप्रतिबंध बंधारे या भोगवेमध्ये असेल, भोगवेमध्ये बंधारे आहेत, किल्ले निवतीमध्ये आहे, निवतीमध्ये आहेत, त्याच्यानंतर तुमच्या केळूसमध्ये आहे. अशा प्रकारचे संरक्षणासाठी बंधारेसुद्धा आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत मंजूर झालेले आहेत. तसेच या भागामध्ये एक मोठा विजेचा प्रश्न आहे. किनारपट्टी भागामध्ये जुन्या लाईन्स असल्यामुळे त्या सडलेल्या आहेत, गंजलेल्या आहेत. त्याच्यासाठी आपत्ती व्यवस्थापन योजनेअंतर्गत कोकण आपत्ती सौम्यीकरण योजनेतून 200 कोटी रुपयाची भूमिगत विद्युत लाईन टाकण्याची योजना आता मेन लाईन पूर्ण झालेली आहे. अंतर्गत गावामध्ये विद्युत लाईन टाकण्याचं काम काही कालावधीमध्ये चालू होणार आहे. म्हणजे जे भविष्यात लाईटचे सुद्धा प्रॉब्लेम असतील. आता सिंधुरत्न योजनेमध्ये या भागामध्ये जवळजवळ 15 ते 20 ट्रान्सफॉर्मर सिंधुरत्न उद्योगधंद्यासाठी, शेतीसाठी अशा प्रकारे ट्रान्सफॉर्मरसुद्धा दिलेले आहेत. म्हणजे विद्युत विभागाचं सुद्धा विस्तारीकरण, नूतनीकरण करण्याचं सुद्धा काम एका बाजूने आमचं चालू आहे. म्हणजे ज्या भविष्यातल्या जनतेच्या गरजा असतात, रस्ते, पाणी, वीज, यासुद्धा सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्याचं कामही चालू आहे. असं काय निवडणूक तोंडावर आहे म्हणून आम्ही काय सांगत नाहीत. आणि आमचे कार्यतत्पर आणि कार्यक्षम पालकमध्ये एक धडाडीचं नेतृत्व पालकमंत्री साहेब म्हणून करत आहेत. आता आमचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दवे आहेत, ते आमचे चांगले मित्रसुद्धा आहेत. त्यांचं वेळोवेळी सहकार्य आम्हाला लाभत असतं. सचिन वालावलकर साहेब आहेत, जे साहेबांचे, दीपक केसरकर साहेबांचे आणि सगळ्यांची सर्वसमावेशक असा चेहरा आमच्याजवळ आहे. त्यामुळे आम्हाला ह्या भागाचा विकास करणे म्हणजे महापड असेल, निवती असेल, कोचरा असेल, केळूस असेल, चिपी असेल, भोगवा असेल, परुळे बाजार असेल, कुशेवाडा असेल, या सगळ्या भागांचा विकास करण्याला कुठेही आम्ही कमी पडणार आहोत. आणि ही कुठची पोकळ आश्वासन नाही, म्हणजे आम्ही करतो आहे. लोकांना त्याची जाण आहे, लोकांनी त्याचं समजून याच महायुती सरकारच्या मागे एक ठामपणे उभे राहून आपला जो विकासाचा महामेरू जो चालू आहे, विकासाचा जो मॅप चालू आहे, तो पुढे कसा न्यायचा याचा विचार करून लोकांनी आम्हाला मतदान केलं पाहिजे. आणि ते मतदान जनता आमच्या मागे उभी राहील याची आम्हाला लोकसभेमध्ये खात्री झाली, विधानसभेमध्येही खात्री झाली आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्येही ही जनता ठामपणे आमच्या मागे उभी राहील.
निश्चितच पर्यटनाचं झाल्यानंतर ज्या पद्धतीने तुम्ही मगाशी सांगितलं की पर्यटकांचा ओघ वाढतोय, त्याच दृष्टीने जर दुसऱ्या बाजूने विचार केला तर या ठिकाणी चिपी विमानतळ, सिंधुदुर्ग विमानतळ आहे आणि या विमानतळामध्ये सध्या मुंबई ते सिंधुदुर्ग अशी जी विमानसेवा आहे ती बंद आहे सध्या. तर त्या बाबतीत सुद्धा आत्ता झालेल्या मीटिंगमध्ये पालकमंत्र्यांनी सुद्धा काही संकेत दिलेले आहेत, नाईट लँडिंगबाबत सुद्धा काही संकेत दिलेले आहेत. तर या दृष्टीने काय सांगाल, याकडे कसं बघता? चिपी विमानतळाबाबत पालकमंत्री महोदय परवाच्या मीटिंगमध्ये बोललेच आहेत. आदरणीय नारायणरावजी राणेसाहेबसुद्धा स्वतः त्याच्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि ते प्रयत्न पूर्णपणे, म्हणजे पालकमंत्री साहेब बोलले की नाईट लँडिंगची जी अडचण होती तीसुद्धा परवानगी मिळालेली आहे आणि स्वतः पालकमंत्री साहेबांनी स्वतः याचा विचार करून DPDCमधनं सुद्धा 2.5 कोटी रुपयाचा निधी त्या विमानतळाच्या विद्युतीकरणासाठी दिलेला आहे. ते चिपी विमानतळ हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. चिपी विमानतळामुळे मोठ्या प्रमाणावर या भागामध्ये किंवा ना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बाहेरचे लोक येणार आहेत, पर्यटक येणार आहेत, त्यामुळे रोजगार निर्मिती होणार आहे. त्यामुळे पालकमंत्री महोदयांनी अत्यंत दूरदृष्टी असलेला नेता असे पालकमंत्री महोदय भेटलेले आहेत. त्यामुळे पालकमंत्री महोदयांनी सांगितलं ना, पालकमंत्री महोदयांनी शब्द दिला म्हणजे ते सगळं शब्द पूर्ण करणार याची आम्हाला पूर्णतः खात्री आहे आणि त्याच्या माध्यमातून लवकरच चिपी विमानतळावर संपूर्ण दिवस मुंबई चिपी विमानसेवा सुरू होईल याची मी सर्व जनतेला खात्री देतो. तसेच दुसऱ्या बाजूचा विचार पालकमंत्री महोदयांच्या बाबतीत एक विचार केला तर पालकमंत्री महोदय तुम्ही बघा, त्यांच्याजवळ एक अत्यंतच कोकणाच्या जिव्हाळ्याचं खातं आहे जे मत्स्यव्यवसाय आणि बंदरे. ते आजपर्यंत आपल्या कोकणाला कधी मिळालं नव्हतं, परंतु ते त्यांच्याजवळ आहे. किती दूरदृष्टी असलेला नेता कसा असावा, आपल्या मंत्रिपदाचा आपल्या कोकणसाठी कसा फायदा करून द्यावा, तसं एक जिवंत उदाहरण आहे. पालकमंत्री महोदयांनी मंत्री झाल्यानंतर या भागातील मच्छीमारांसाठी मच्छीमारांना जो शेतकऱ्याचा दर्जा दिला, हे अत्यंत धोरणात्मक निर्णय घेऊन जो निर्णय केला त्याबद्दल पालकमंत्री महोदयांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. कारण पालकमंत्री महोदयांनी आपल्या खात्याचा वापर आपल्या कोकणच्या भूमीसाठी कसा करा. आता बंदर खात्याच्या माध्यमातून पालकमंत्री महोदय रोरो सेवा चालू करत आहेत, जी मागे काही वर्षापूर्वी चालू होती, नंतर बंद पडलेली. त्याच्या पाठीशी ते आहेत. जी पहिली भाऊचा धक्का ते विजयदुर्गपर्यंत येईल, त्याच्यानंतर ती विजयदुर्गपासनं तो वेंगुर्ल्यापर्यंत येईल. आता वेंगुर्ल्यामध्ये विचार केला तर वेंगुर्ल्यामध्ये एक मोठी जेटी बांधण्याचं काम चालू आहे. जी जेटी जुनी होती त्याचं नूतनीकरणाचं काम चालू आहे. आदरणीय दीपक केसरकर साहेब वित्तमंत्री असताना 2017मध्ये या भागामध्ये जे न्यूटी रॉक म्हणून जे आहे तिथे प्रवाह मोठ्या प्रमाणावर प्रवाह आहेत, ते सौंदर्य पर्यटकांना पाहता यावं यासाठी त्यावेळी आदरणीय दीपकभाईंनी सबमरीन म्हणजे पाणबुडीचा प्रोजेक्ट हे केला होता. गेल्या 23 म्हणजे जुलैमध्ये त्यासाठी 65 कोटी रुपयाची तरतूद स्वर्गीय अजितदादा पवार वित्तमंत्र्यांनी घोषणा केली आहे की 65 कोटी रुपयाची तरतूद म्हणजे 50 कोटी रुपये त्या सबमरीनसाठी आणि 15 कोटी रुपये स्कुबा ड्रायव्हिंग जे देवबागमध्ये आहे याच्यासाठी तरतूद केली. म्हणजे आपण ह्या सगळ्या गोष्टीचा जर विचार, आणि सबमरीन उद्या झाल्यानंतर देशविदेशातील पर्यटक या भागामध्ये, आणि ह्याचं श्रेय म्हणजे हे जे न्यूटी रॉक आहे हे आपल्या ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहे आणि त्याचा फायदा उद्या भविष्यात हे झाल्यानंतर न्यूटी सबमरीन झाली, आत्ताच ती INS नौकेचं जे हे झालं म्हणजे ते जी समुद्रामध्ये बुडवायची होती त्याचंसुद्धा मागे ते उद्घाटन झालं, ते लवकरच ती झाल्यानंतर या भागामध्ये एवढा पर्यटक देश विदेशातनं वाढणार आहे की या भागामध्ये रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहे. आणि आपल्याजवळ मुळात सांगायचं म्हणजे या जिल्ह्याला जे नाव दिलं ते आदरणीय नारायणराव राणेसाहेबांनी दिलं. ते मुख्यमंत्री असताना सिंधुदुर्ग जिल्हा पहिला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करणारे नारायणराव राणेसाहेब आहेत. त्यांचे उपकार कधीही विसरून या जिल्ह्याने चालणार नाही आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आदरणीय नितेश राणेसाहेब काम करतायत, आदरणीय निलेश राणेसाहेब काम करतायत, आदरणीय दीपक केसरकर साहेब काम करतायत. अशी दूरदृष्टी असलेलं नेतृत्व जर आपल्याकडे असेल तर आपला विकास व्हायला वेळ लागणार नाही. जो विकास होतोच आहे तो अजून किती स्पीडली सिंधुदुर्ग जिल्हा नावलौकिक व्हायला या लोकांच्या जर साथ दिली, आपण त्यांच्या मागे राहिलो तर या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास करायला वेळ लागणार नाही. त्यामुळे माझं असं आव्हान आहे महापण पंचक्रोशीतील सर्व मतदारांना, महापण जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांना असं आव्हान आहे की ही जी सार्वत्रिक महापण जिल्हा परिषद पंचायत समितीची सार्वत्रिक निवडणूक आपण लढवतो आहे
ती निवडणूक भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून लढवतो आहे. आदरणीय नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही महायुती ठरलेली आहे. त्याचं नेतृत्व आदरणीय नितेशजी राणेसाहेब पालकमंत्री साहेब करतायत. आदरणीय नितेशजी राणेसाहेब कुडाळ मालवणचे आमदार करतायत. आदरणीय दीपकभाई केसरकर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ आमदार करतायत. आदरणीय मनीषजी दळवी जिल्हा बँक अध्यक्ष हे या वेंगुर्ला तालुक्याचं नेतृत्व करतायत आणि समन्वय करतायत. आदरणीय सचिनजी वालावलकर साहेब जे शिवसेना जिल्हा समन्वयक आहेत हे आज सगळेजण काम करतायत. याचा विचार करून आणि या नेत्यांना आपण एक भविष्यात उद्या निवडणुकी 9 तारीखला एक भेट द्यायची आहे की या जिल्हा परिषद मतदारसंघातले तिन्हीच्या तिन्ही उमेदवार हे आपल्याला महायुतीचे म्हणून निवडून द्यायचे आहेत आणि या मापन जिल्हा परिषद मतदारसंघाचा सर्वांगीण विकास आपल्याला घडवून आणायचा आहे. सर्वच बाबतीत सर्वांगीण विकास आपल्याला घडवून आणायचा आहे. त्यामुळे मी अशी आपल्याला नम्र विनंती करतो, या महायुतीचे मापन जिल्हा परिषदेचे उमेदवार सौ यज्ञा देवदत्त साळगावकर यांची निशाणी धनुष्यबाण. मापन पंचायत समितीचे उमेदवार आहेत श्री विष्णू उर्फ आपा विठ्ठल फणसेकर यांची निशाणी आहे कमळ. तसेच दुसरी पंचायत समिती परुळे पंचायत समिती या पंचायत समितीचे या महायुतीचे उमेदवार आहेत श्री सचिन दामोदर देसाई यांची निशाणी आहे धनुष्यबाण. अशी मापन पंचायत समितीमध्ये कमळ आहे, परुळे पंचायत समिती धनुष्यबाण आहे आणि मापन जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये धनुष्यबाण आहे. या तिन्ही चिन्हासमोरील बटन दाबून या विकासाला या महायुतीला आणि महायुतीतून होणाऱ्या विकासाला या जनतेने या मापन जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेने साथ द्यावी. कोणत्याही आमिषाला कोणत्याही भूलतापांना बळी न पडता या भागाच्या सर्वांगीण विकासाला हे मत म्हणजे तुम्ही देणारं बहुमूल्य मत आहे हे या भागाच्या सर्वांगीण विकासाला द्यायचं आहे. मी या माध्यमातून आपणा सर्व मतदारांना एवढीच ग्वाही देऊ शकतो की या सर्व नेत्यांच्या माध्यमातून मी या सर्व नेत्यांबरोबर काम करतो म्हणून या मापन जिल्हा परिषदमध्ये 8ही गावातील जनतेला ग्वाही देऊ शकतो की या भागाचा सर्वांगीण विकास आपण आमच्या माध्यमातून करू. या सर्व वरिष्ठांच्या माध्यमातून या भागातील सर्व समस्या ज्या काय रस्ते, पाणी, वीज, अन्य काही सोयीसुविधा असतील या सुविधा सोडवण्याचं शब्द मी या सर्व नेत्यांच्या माध्यमातून आपणा सर्व जनतेला देतो. धन्यवाद. निश्चितच या ठिकाणी या संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघाचा चौफेर विकास पर्यटन असेल किंवा इतर माध्यमातून करण्यासाठी महायुतीला साथ द्या. कारण महायुतीची सत्ता ही संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि आता जिल्हा परिषदवर सुद्धा महायुतीची सत्ता आल्यानंतर अनेक विकास निधी जो आहे तो या जिल्ह्यात येणार आहे. त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांना साथ द्या आणि आपला चौफेर विकास करून घ्या असं आवाहन या ठिकाणी योगेश तेली यांनी केलेलं आहे. निश्चितच आगामी काळामध्ये कशा प्रकारे मतदारांचा पाठिंबा मिळतो आणि महायुतीचे उमेदवार निवडून येण्यासाठी कशा पद्धतीने मतदान होतं हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. मात्र आता तरी प्रचार यंत्रणांचा विचार करता मापन जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महायुतीच्या प्रचाराला वेग आलेला तसेच महायुतीची प्रचारात आघाडी घेतलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.